माझे नाव रवी किरण परमेश्वर अँड आय हॅड डन डिप्लोमा इन फाईन आर्ट्स फ्रॉम मुंबई ठाणे. आणि त्याच्यामागे राह 2006 पासआउट झालो. आणि त्याच्यामागे राह पेंटिंग करीत असं आणि कमिशन वर्क हा चढसं करता पोर्ट्रेट्स आणि माझं आवडीचं विषय पोर्ट्रेट. आणि तेथून काम करत असताना मागीर गोवा मुंबई गोवा हे माझी जर्नी जातं खूप बऱ्याचदा. आणि ते करताना मागीर जेव्हा जेव्हा हा गोव्यात येतो त्यांना माझ्याकडे कॅमेरा असता माझा ते कॅमेरान टिपलेले फोटो हा ते सेव्ह करता की हा पुढे चलून त्याची पेंटिंग करतलो असे म्हणा. असे म्हणजे हजारांनी फोटोज असतात माझ्याकडे. आणि जेव्हा जेव्हा माझ्याकडे टाईम मिळता तो माझा ओल्ड आणि जो फोटो हायन घेतलेला असतात त्याच्यावर मागे बसून हा माझे काम स्टार्ट करता असे. तर तेथूतलेच बरेचसे सीन पोर्ट्रेट जे आहे सिटीस्केप जे केलेले असतात तर तोच प्रकार असतात. आणि युनिकनेस किंवा दुसरे म्हणजे चढचे पेंटिंग रिपीटेड जाय नका याचा विचार करता करता हा जे अँगल पेंटिंग फोटो जरी शूट करतात तर वेगवेगळ्या अँगलला नाव करतात की नॉर्मल रिपीटेड जाय ना जाऊचे नाही त्याका लागून. चौगुले सर जे असतात किंवा चौगुले असोसिएशन यांच्या वांगडा म्हणजे माझे लहानपण स्कूल माझ्या अंगात माता सेकंडरी स्कूल आणि माझे स्कूलिंग झालेले असं. आणि त्याच्या मागीर हा आफ्टर स्कूल हा 11-12 मागीर बाहेर गेलो मुंबई शिकपा गेलो. त्याच्या पहिले हा हंगाच असलो. आणि चौगुले सर ते आर्ट त्यांना म्हणजे आर्ट लवर असा ते स्वतः. आणि त्यांना ते आर्ट अप्रिशिएशन करून त्यांच्यानी माझा तो विषय घेतला. आणि पुढे आम्ही चलून ते एक्झिबिशन करपाचे असे सरांनी ठरवले. त्याच्या मागीर तो दिसेल असं. आर्टाची आवड म्हणजे हा लहानपणापासूनच स्केचिंग आणि पेंटिंग करतालो. इवन स्कूल टायमान हा जर्नल्स जे असताले आणि तेथून जे ड्रॉईंगचं असताले ते हा व्हडल्या क्लासीच्या भुरग्यांचे हा करून दितालो. आणि ते मला तेथूतल्या कितीतरी खावपाक आणि किती मधल्या वेळात ती मला ते कितीतरी हाडून दिताले. आणि त्यांच्या हा ते ड्रॉईंग काढून दितालो. असे ते करता करता मला ते एक सवय असली की ड्रॉईंग व्हडल्या क्लासीच्या भुरग्यांचे हा करून दितालो. असे मोटिवेट बी असे कसे झाले की हा स्कूलला जेव्हा ड्रॉईंग करतालो त्यांना एक मला आमचे सर असले महाले सर म्हणून. आणि ते ड्रॉईंगान खूप सारे काम करताले आणि त्यांच्या पाठीचा हा सदा भोवतालो. आणि महाले सरांनी मला मागीर एक संधी दिली की एक फ्रीडम फायटरचे चित्र असले आणि एक आमच्या माता स्कूलाच्या वॉलाच्यावर तू करतलो काय म्हणून त्यांच्यानी मला विचारलं की मे महिने सुट्टी नाव गावाने व्हायतालो म्हणजे माझे मूळ गाव असं मुंबई माझा जन्म झाला. पण जन्माच्या मागीर हा स्कूलिंग करपाक हांगा आलो. ते सगळे करत असताना मागीर ती तो जो चान्स माले सरांनी म्हाका दिलो त्याच्या वेळेला आणि ते महिना दीड महिना बसून आम्ही ती पेंटिंग केली. म्हणजे बेंचेस वर उभारून ते आम्ही त्या स्कूलान सगळी भुरगी घरा सुट्टेक गेल्ली पण हा आणि माझो सर आम्ही दोघंच ती पेंटिंग करताले. म्हणजे सर म्हाका सकाळ बसून आयडिया दितालो की असे कर तसे कर आणि मागीर त्याच्यावर हा पेंटिंग हे करतालो. आणि ती खूप व्हडली पेंटिंग त्या टायमार असली. ते 15 फूट अशी किती त्याची रुंदी असा 3-4 फूट गॅलरीची हाईट असा तशी. आणि ती पेंटिंग ऑइल पेंटान असलो तो मिडियम. बाकी पहिले आहे त्यांना वॉटर कलर पोस्टर कलर असे मिडियमान काम करताला. तर ती ऑइल पेंटाची पेंटिंग म्हणजे ती खूपच ओढली असते मला लागून. आणि ते करताना म्हणजे त्यांनाच मला एक गोष्ट असे मिळले की तू हा आर्ट करू शकता पेंटिंग करू शकता. त्या सरांनी मला एक जाणीव करून दिली कशी. आणि त्याच्या पुढे मागीर हा काम करीत सुटलो माझ्या आर्टाचे पेंटिंग. म्हजें नांव एकनाथ महाले. हांव माता सेकेंडरी ह्या स्कुलान ड्रॉईंग टिचर आशिल्लो. बरी सांगपाची गजाल म्हटल्यार जेन्ना हांव माता स्कुलान पावलो तेन्ना वायडी चौगुले आशिल्ले तांच्यांनी थंय कल्चरल एक्टिविटीजांक लागून ते भरपूर स्कोप दिताले. हांव ड्रॉईंग टिचर असतानाय तांच्यांनी ड्रामाक लागून स्पेशल एक फंड क्रिएट केल्लो आणि ड्रामा एक्टिविटीज स्टार्ट केले. आणि इतले ड्रामा ऍक्टिव्हिटीज असे स्टार्ट केले की आमचे कला अकादमी किंवा जायते आम्ही नाटकांची जायती प्रायझां हाडली. कल्चरल ऍक्टिव्हिटीजान बरेचसे काम झाले आमचे भरपूरशे काम झाले. ताजे उपरांत बाईसाहेबांनी सेम सपोर्ट केला. आणि जे तुम्ही किती आम्ही टीचर जे किती करपाक सोदता न्ही ताका उत्तेजन दिले. आणि आयज वायडी चौगुले झाले आणि तांचे सुपुत्र जगदीश चौगुले हांच्यांनी ह्या कलेक लागून जे कितें केलें एका स्टुडंटाचें एग्जिबिशन हांगा बरोवप आमी तें सुरवात केलें. आनी ताचे उपरांत आयज हें प्रदर्शन इतलें समज फूल घडोवन हाडलें तांच्यांनी हाका लागून तें तांकांय तितलोच भोवमान आमी दिता.
की तांच्यानी तो वारसो फुडें चलयल. सर, तर आजच्या एक्झिबिशन बद्दल. आमचं आज एक्झिबिशन जे आहे ते आम्ही आमची स्कूल माता स्कूल जी बायणामध्ये आहे वास्कोला आहे त्यांचा एक स्टुडंट आमच्याकडे होता तो आता त्यांनी जे आर्ट आम्ही जे त्यांना ट्रेनिंग दिले आर्ट आर्टमध्ये तर आता तो एकदम पुढे गेला आहे आणि त्याचं आर्ट एकदमच सुंदर आहे आणि ते मला आमच्या गोव्याच्या पब्लिकना दाखवायचं आहे की आमची जी शाळा आहे की हे ज्या मुलांना त्यांची केपेबिलिटीज आहेत त्यांचे स्किल्स आहेत ते आम्ही त्यांना हेल्प करतो डेव्हलप करायला त्यांना पुढे जायला मिळेल. तर आमची माझी जी इच्छा आहे की अशीच मुलं आमच्या शाळेमध्ये असतील जे असतील त्यांना मी त्यांना असं पुढे घेऊन जाऊ शकेन आणि त्यांचं फ्युचरमध्ये सुद्धा त्यांना काही मोठा चान्स मिळेल ह्यामुळे. कारण काय होतं की आमची एज्युकेशन सिस्टम जी आहे ते त्यांना क्वालिफाय करत नाही बाहेर जाऊन कुठे बेस्ट गुड जॉब घ्यायला. आणि काय होतं की त्यांना ती गॅप जो राहते एज्युकेशनमध्ये आणि स्किलमध्ये त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येतात. तर ती गॅप आम्ही भरू शकलो ट्रेनिंग देऊन तर त्यांना लगेच ती जॉब मिळू शकतात. आमची जी शाळा आहे माता स्कूल इट वॉज स्टार्टेड बाय माय फादर यशवंतराव दत्ताजी चौगले ड्युरिंग पोर्चुगीज टाइम अँड दिस स्कूल ॲट दॅट टाइम वॉज कॉल्ड सालाजार स्कूल. आफ्टर इंडिपेंडन्स दिस स्कूल चेंज द नेम टू माता स्कूल and there my father took care of a lot of these underprivileged children, educated them. He actually gave them a lot of jobs during his time and then slowly my mother after him took over, and after my mother I took over. We are basically a joint venture between Goa government and a private charitable institution which is Chogle Education Association. We are a charitable association where we promote education for a very, very, very low fee. And now we have seen in our own school from our past background what we have seen is they have really good students gone to a very high level. And if we can again go ahead and push that, it will be beneficial not only to Goa, but it will be beneficial to our country as well in the long run. Thank you. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.